सरकार आपला धुळे न्यूजमध्ये आपला हार्दिक स्वागत करीत आहे. मी दिलीप चौधरी. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. पाच कंदील येथे प्रभादेवी परदेशी व त्यांचे सहकारी यांनी पाकिस्तानसह जाळला झेंडा, दिल्या घोषणा. पाच कंदीलजवळ आज संध्याकाळी पुलवामा या ठिकाणी 42 सीआरपीचे जवान शहीद झाल्याने पाकिस्तानाविरुद्ध घोषणा देऊन पाकिस्तानी झेंडाही जाळण्यात आला. प्रभादेवी परदेशी व त्यांचे सहकारी यांनी पाकिस्तानाविरुद्ध कठोर कारवाई करावी व जे गुन्हेगार आहेत त्यांनाही गोळ्या घालून आपल्या सैनिकांचा बदला घेतला पाहिजे असे भ्याळ हल्ले नेहमीच होत आहेत. या हल्ल्याचा अंत केव्हा होईल? दहशतवादी हा कोणाचा राहत नाही. पाकिस्तानला कायमस्वरूपी काळे यादीत टाकले पाहिजे असे प्रभादेवी परदेशी यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी रूपा त्रिवेदी, रंजनताई मोरे, धनंजय गाळकर, वटू चौधरी, राहुल मराठे, प्रमोद मोरे, दीपक मोरे, अर्जुन कासुते, सिद्धार्थ माळी, कृष्णा पवार, आसिफ बागवान, इंद्रेश बागवान, मुस्तकम बागवान पठाण, साबीर बागवान आदी या शहीदांच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! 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 पाकिस्तान मुर्दाबाद! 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 पाकिस्तान मुर्दाबाद! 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 पाकिस्तानची दळणवळण बंद करा! बंद करा! बंद करा! बंद करा! पुलवामाच्या शहीदांना श्रद्धांजली देण्यासाठी सर्व आम्ही जमलेल्या लोकांकडून आम्ही असं सांगतो की सर्व हिंदू मुस्लिम बांधव, शीख, ईसाई, हिंदी सर्व बांधवांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे या आंदोलनामध्ये. आणि इथं फक्त इथे आज आम्ही भारतीय नागरिक म्हणून उपस्थिती दिलेली आहे. आणि आम्ही या सरकारला सांगू इच्छितो की तुम्ही जे काही केले करत आहात तर आमच्या सैन्याला पूर्ण परमिशन द्या, त्यांना स्वातंत्र्य द्या की त्यांनी पुढे आमच्या देशाच्या सैनिकांवर अशा कोणत्याही प्रकारचा भ्याड हल्ला न करायला पाहिजे. अन्यथा आमची पूर्ण जनता, पूर्ण गरीब, गोर गरीब जनता, पूर्ण भारत त्यांना उकडून फेकल्याशिवाय राहणार नाही.